डान्स करताना काय झालं, माझी पॅन्ट आहे ना झिप, ती तुटली आणि पॅन्ट खाली आली. डान्समध्ये झालंय, पण मी असं होतो की नाचूया नाचूया, आणि मेघना पण नाचताना बोलते आहे तुझी पॅन्ट निघाली आहे. आम्ही नाचून असतो आणि पूर्ण षणमुखानंद हॉल माझ्यावर हसत होतं. आणि तिकडे माझं जे हॉबी होती ना, जी डान्स करायची हॉबी, सोन्या तू छान नाचतोस, सोन्या तू खूप पुढे जाशील वगैरे, ते कन्वर्ट झालं रियालिटीमध्ये. 2003 मध्ये इंडस्ट्रीमध्ये पाऊल टाकण्याचं कारण सगळ्यात मोठं दीपाली विचारे मॅम. सॉरी लकट करते, पण दीपाली तू माझ्या पॉडकास्टला आली नाहीस, पण वैभव जो डान्स आणि या रिलेटेड माझ्या पॉडकास्टमध्ये पहिला आला तरी पहिलं नाव तुझं घेतलं. वी लव्ह यू दीपाली विचारे मॅमने आज. म्हणजे आता मला इमोशनल का होतोय मी, कारण की रिअली लव्ह यू सो मच. आम्ही काळ होतो ना म्हणून मला खूप लोकांनी काढलंय. म्हणजे अजमानत तू काला आहे रे, तू अच्छा दिखताय. मी टॅटूज काढायला, माझ्या बॉडीवर खूप टॅटूज आहे. ही टॅटू बॉईज मध्ये येईल मी, किंवा चांगल्या लुक मध्ये येईल मी, किंवा बियर्ड लुक्स मध्ये येईल मी. इतना जलदी कैसा आया? मी शाहरुख सर काय ना, आपण बताओ काय करणार आहे, मी लगेच प्लॅन आउट करतो वगैरे. आणि त्यांनी ना असं बघता बघता ना इथे हात ठेवला, आणि मी असा हात ठेवला, मी असं होतो यार या माणसाला ज्याला मी टीव्हीवर बघितलंय त्याने माझ्या लेफ्ट खांद्यावर हात ठेवलाय, आणि थोडा असा इमोशनल झालो वगैरे. त्यांनी मला हक केला, वैभव बहुत अच्छा काम करताय. ते काना असं कानाकडे बोलले, असं हक करतो ना आपण, असं कानाकडे बोलले.